नमस्कार, आपल्या सगळ्यांचं कोकण साच्या या विशेष चर्चासत्रात आपलं स्वागत। विधानसभेच्या रणसंग्रामाला चांगलीच सुरुवात झाली आहे। उमेदवार घोषित होत आहेत, पक्षप्रवेश होत आहेत, आरोप प्रत्यारोपही सुरू झालेत। यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचं सिंधुदुर्गकडे लक्ष लागून राहिलंय। मोठमोठ्या हाय व्होल्टेज लढती इथं होण्याची शक्यता आहे। तिसऱ्या वेळी आमदार नितेश राणे कणकवलीतून निवडणूक लढणार आहेत, तर पारंपरिक ठाकरे विरुद्ध राणे असाच सामना इथं होताना दिसतोय। दुसरीकडे सगळ्यात मोठी लढत मानली जाते ती कुडाळ मालवण विधानसभेची। आमदार वैभव नाईक यांच्या विरोधात लढणार आहेत स्वतः निलेश राणे, मात्र त्यांचा पक्ष कुठला याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे। आणि सावंतवाडी विधानसभेत तर दिवाळी आधीच आरोप प्रत्यारोपांचे फटाके फुटताना दिसतात। चौथ्या टर्मसाठी मंत्री आमदार दीपक केसरकर लढणार आहेत, तर राजन तेली त्यांना कडवं आव्हान देऊ शकतात। इथं मोठा ट्विस्ट आल्यानं हा मतदारसंघ मात्र केंद्रस्थानी आलाय। मात्र आता सध्या कोकणात काय घडतंय, काय बिघडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि याच विषयी जाणून घेणार आहोत आजच्या या खास चर्चेमध्ये। आणि आपल्या सोबत आहेत कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम, आपलं स्वागत। आणि त्याचबरोबर आमचे त्या मतदारसंघातले रिपोर्टर सुद्धा जोडले गेलेले आहेत। सर्वात प्रथम जाऊया कणकवली मतदारसंघात, तिथं आमचे रिपोर्टर श्रीधर साळुंखे आपल्याशी जोडले जात आहेत। त्यांच्याकडून विचारून घेऊया सध्या कणकवलीत काय घडतंय। श्रीधर जी, आपण पाहिलं की आमदार नितेश राणेंना महायुतीच्या पहिल्याच टर्ममध्ये, पहिल्याच यादीमध्ये त्यांना उमेदवारी घोषित झालेली आहे। महायुतीचा सगळ्यात मोठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। हिंदुत्वाचा चेहरा, गब्बर, हिंदुत्वाचे गब्बर म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे आणि अशातच त्यांची उमेदवारी जाहीर होते। दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये सध्या कोणाला उमेदवारी देणार आहेत यासाठी खलबतं सुरू आहेत। नेमकी परिस्थिती कणकवली मतदारसंघाची काय आहे? जुईली, आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच भाजपने काल 99 उमेदवारांची यादी जाहीर केली। त्यामध्ये कणकवली विधानसभेत नितेश राणेंचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे। नितेश राणे यापूर्वी 2 टर्म आमदार झालेले आहेत, पहिल्यांदा राष्ट्रीय काँग्रेसकडून, त्यानंतर 2019ला भाजपाकडून त्यांना तिकीट मिळाली होती। तिथून त्यावेळी ते आमदार झालेले आहेत। आता तिसऱ्यांदा पुन्हा परत त्या आमदारकीसाठी रिंगणात आहेत। पहिल्या यादीतच त्यांचं नावाची घोषणा झालेली आहे। मात्र महायुतीकडून नावाची घोषणा म्हणजे उमेदवार जाहीर झाला असला तरी अद्याप महाविकास आघाडीकडून या जागेसाठी कुठलाही उमेदवार जाहीर झालेला नाही। जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे सेनेला जाणार आहे आणि ठाकरे सेनेकडून तसं पाहिलं तर सद्यस्थितीला 4 जण इच्छुक आहेत। त्यामध्ये सतीश सावंत असतील, संदेश पारकर असतील, अतुलराव राणे आणि सुशांत नाईक। पण त्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर आजची अपडेट पाहिली तर सतीश सावंत यांनी सकाळी प्रेस घेऊन असं जाहीर केलंय की आपण या विधानसभा निवडणुकीतून माघार घेत आहोत, पक्षाच्या हितासाठी आपण माघार घेत आहोत असा त्यांनी निर्णय घेतलेला। त्यामुळे सद्यस्थितीत संदेश पारकर असतील, अतुलराव राणे असतील आणि सुशांत नाईक असतील यांची हे 3 जण आता इच्छुक राहिलेले आहेत। त्यापैकी नेमकी कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण या तिन्ही नेत्यांकडून गेली 5-6 वर्ष आपण पाहिली तर इथे जोरदार फिल्डिंग लावलेली आहे। अतुलराव राणे हे गेल्या 9 वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत। पहिल्यांदा ते 14 साली लढले होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून। त्याच्यानंतर मागील निवडणुकीत त्यांनी ऐनवेळी पक्षात आलेल्या सतीश सावंतांना साथ दिली होती। आता देखील ते इच्छुक आहेत। त्याचबरोबर पाहिलं तर संदेश पारकर देखील इच्छुक आहे। संदेश पारकर जिल्हा प्रमुख आहेत। त्याचबरोबर त्यांनी गेल्या 5-6 वर्षापासून या मतदारसंघात आपला संपर्क वाढवला आहे। त्याच्यानंतर जर पाहिलं तर सुशांत नाईक देखील इच्छुक आहेत। युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी देखील 1-1.5 वर्षापासून इथे आपला जनसंपर्क वाढवलेला आहे। अशी ही ठाकरे सेनेतील इच्छुकांची नावं आहेत। मात्र ठाकरे सेनेतून अद्यापही कोणाच्याही नावावरती शिक्कामोर्तब झालेलं नाही। त्यांच्यात अजूनही एकमत झालेलं नसल्याचं दिसून येत आहे। दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महायुतीकडे सगळे उमेदवार म्हणजे नितेश राणे आहेत। नितेश राणे 2 टर्म इथले आमदार आहेत। मोठा जनसंपर्क त्यांचा आहे। त्याचबरोबर मोठं कार्यकर्त्यांचं जाळं देखील नितेश राणेंकडे आहे आणि अशा उमेदवारासमोर आव्हान देणं ठाकरे सेना किंवा महाविकास आघाडीला मोठं असं आव्हान असणार आहे आणि त्या दृष्टीने उमेदवार देखील असणं गरजेचं आहे। जुईली, पण एक माहिती मिळते किंवा सूत्रांकडून अशी माहिती मिळते की संदेश पारकर यांचं नाव फायनल झाल्याचं दिसतंय, मात्र अद्याप तरी त्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाहीये। जर संदेश पारकर यांचं नाव फायनल झालं तर
आमदार नितेश राणेंना ते कशा पद्धतीनं आव्हान देऊ शकतात? विधी तू म्हटल्याप्रमाणे अद्याप संदेश पारकर यांचं नाव निश्चित झालेलं नाही. मात्र या याच्यात कणकवली विधानसभेत तशी चर्चा आहे की संदेश पारकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र अद्यापर्यंत हे नाव फायनल झालेलं नाही. मात्र जर संदेश पारकर यांचं जर नाव फायनल झालं तर आपण बघितलं तर संदेश पारकर यांना देखील मानणारा मोठा वर्ग आहे. कणकवलीत संदेश पारकर यांनी नगराध्यक्षपद भूषवले. त्याचबरोबर कोकण सिंचन महामंडळाचे ते उपाध्यक्ष देखील होते आणि एक डॅशिंग नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि तसं बघितलं तर या मतदारसंघात आपण जर जातीचं आणि राजकारण जर पाहिलं तर संदेश पारकर हे वैश्यवाणी समाजातून येतात आणि वैश्यवाणी समाजाचं देखील मोठं प्राबल्य या कणकवली विधानसभेत आहेत. आणि जातीच्या समीकरणाचं गणित बघून संदेश पारकर यांच्या नावाची देखील चर्चा होऊ शकते. श्रीधरजी, आपण पाहतोय की कणकवली मतदारसंघासाठी विशेषतः महाविकास आघाडी करून ठाकरेंच्याच सेनेकडून वेगवेगळे उमेदवार हे तयारीत होते किंवा अनेक जण इच्छुक होते. इच्छुकांची संख्या इथं फार मोठी आहे. तर यामध्ये एक विशेष नाव चर्चेत आहे, ते म्हणजे अतुल रावराणे यांचं. जर ते या मतदारसंघामध्ये ऍक्टिव्ह असतील किंवा त्यांनाही उमेदवारी दिली गेली तर या सगळ्याचा परिणाम काय आपल्याला निवडणुकीत उमटताना दिसू शकतो? जर आपण पाहिलं तर गेली 9 वर्ष अतुल रावराणे हे या मतदारसंघात काम करतात. सुरुवातीला राजकारणाची सुरुवात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केली, म्हणजे सध्याचे शरद पवार यांच्या पक्षाकडून त्यांनी सुरुवात केली होती. त्या माध्यमातून त्यांनी विविध उपक्रम राबवले होते या मतदारसंघात. वैभववाडी असेल, देवगड असेल, त्या कणकवली या तिन्ही तालुक्यात विविध उपक्रम राबवले. त्याच्यानंतर त्यांची जी बळीराजा सन्मान योजना होती जी शेतकऱ्यांसाठी होती. कोरोना काळात ज्यावेळी सर्व उद्योगधंदे ठप्प पडले होते त्यावेळी अतुल रावराणेंनी ही योजना राबवलेली होती की जे ह्या तिन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मोफत काजू कलम रोपे हे दिली होती. त्याचबरोबर खतं देखील वाटप केली होती. आणि कणकवली आणि वैभववाडी तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. खास करून आपण जर पाहिलं तर देवगड मध्ये जर त्यांचा मोठा वर्ग आहे. आणि गेले 9 वर्ष ते सातत्याने या मतदारसंघात आहेत. विविध सामाजिक उपक्रम असतील, पक्षाची विविध उपक्रम असतील, त्याच्या माध्यमातून ते या ठिकाणी काम करत आहेत. आणि त्यांना जर या विधानसभेसाठी तिकीट मिळाली तर एक मोठं आव्हान देखील असू शकतं नितेश राणेंसोबत. कारण आपण पाहिलं तर थेट नितेश राणेंना किंवा राणेंना अंगावर त्यांनी वेळोवेळी घेतलेला आहे. थेट राणेंच्या कुटुंबावर त्यांनी टीका केलेली आहे. त्यामुळे एक म्हणजे शिवसैनिकांमध्ये ती एक नवचैतन्य निर्माण होणारी जी ऊर्जा असते ती यामुळे निर्माण होऊ शकते. कारण जर आपण पाहिलं तर की अतुल रावराणेंनी थेट आतापर्यंत जर आपण भाषणं पाहिली किंवा त्यांच्या पत्रकार परिषद पाहिला तर राणेंवरती थेट बोलणार जर कोण असेल तर ठाकरे सेनेकडून त्यांचं नाव समोर येतं. आणि अशा नेतृत्वाला जर तिकीट दिली गेली तर एक शिवसैनिकांना देखील वाटलं की जे ठाकरे कुटुंबांवर बोलतात अशा ठाकरे कुटुंबांच्या विरोधात जे बोलणार आहे त्यांना अंगावर घेणारे नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांना जर तिकीट भेटली किंवा त्यांना जर उमेदवारी मिळाली तर एक वेगळं वातावरण त्या निमित्ताने यातील मतदारसंघात निर्माण होईल. हो, आता आपण थोडंसं नितेश राणे किंवा महायुतीच्या या उमेदवारांबद्दल आपण बोलूया. ज्या पद्धतीनं पहिल्या यादीतच आमदार नितेश राणे यांचं नाव घोषित झालं, त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि अगोदरपासनं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून ते यासाठी तयारीच करत होते. म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये नितेश राणेंचा जो हिंदुत्वाचा आक्रमक चेहरा बनलाय, केवळ सिंधुदुर्ग पुरतच त्यांचं नेतृत्व मर्यादित न राहता आता ते राज्यभर त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे या माध्यमातून. मात्र एकंदरीत कणकवलीबद्दल जर आपण विचार केला तर या सगळ्याचा कसा परिणाम इथं होऊ शकतो आणि महायुतीला आमदार नितेश राणे यांचा चेहरा कशा पद्धतीनं फायदेशीर ठरू शकतो? नक्कीच तू म्हटल्याप्रमाणे की आपण गेले काही महिने जर पाहिलं तर हिंदुत्वाच्या विषयावरती नितेश राणे यांनी आक्रमक भूमिका मांडली होती.
प्रत्येक विषयावरती ज्या वेळी हिंदुत्वाचा विषय आला त्यावेळी त्यांनी आपलं परखड मत मांडलं असेल. मग विविध सभांमधून त्यांनी देखील थेट मुस्लिम समाजालाच अंगावरती घेतलेलं होतं. मात्र असं असलं तरी नितेश राणेंचे जे कार्यकर्ते ते जर आपण पाहिले तर मुस्लिम समाजातील देखील मोठे कार्यकर्ते देखील नितेश राणेंसोबत आहेत. आपण जर वैभवडीचा जर विचार केला तर वैभवडीत नासिर काझी असतील, हुसेन लांजेकर असतील यासारखी मंडळी आहेत. त्याचबरोबर तुमच्या कणकवली, देवगड देखील मध्ये या भागात देखील मोठा या अल्पसंख्याक समाजातले त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत आणि त्या समाजासाठी देखील बरीचशी कामं आहेत ती नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळे तसेच आपण पाहिलं तर नितेश राणेंनी बऱ्याच वेळा असंही देखील सांगितलंय की जे मुस्लिम जे राष्ट्रभक्त मुस्लिम आहेत त्यांच्या विरोधात माझी कुठलीही भूमिका नाही. जे या दुष्कृत्य करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात आपली ही भूमिका आहे आणि ती ठाम भूमिका असणार आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी किंवा हिंदूंच्या हितासाठी ही माझी भूमिका आहे. आणि ही भूमिका त्यांनी वेळोवेळी आपल्या भाषणातून असेल परखडपणे मांडलेली आणि त्यामुळे जो आपण म्हणतो की त्याचा मुस्लिम मतांचा कुठेतरी त्यांना फटका बसेल का ही जी काही भीती आहे ती फारशी भीती या मतदारसंघात तेवढीशी जाणवणार नाही. कारण आपण पाहिलं तर विविध जे अल्पसंख्याकांचे विषय असतील किंवा त्या भागातल्या ज्या काही विकास कामं असतील ती नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली आहेत हे देखील आहे. त्यामुळे त्याचा तेवढासा काही परिणाम होईल असं वाटत नाही. पण एक विरोधकांचे असं म्हणणं आहे की जो मुस्लिम वोटर आहे तो नितेश राणे किंवा भाजपाकडून थोडा दुरावला आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो महाविकास आघाडीला किंवा जो ठाकरे सेनेचा उमेदवार असेल त्याला मिळू शकेल. मात्र तसं जर पाहिलं तर जो हिंदूंचं देखील वोट आहे ते देखील आहे ते नितेश राणेंना देखील वाढू शकतं. कारण आजपर्यंत जर आपण पाहिली तर नितेश राणेंनी हिंदूंच्या बाबतीत एक जी भूमिका घेतली आहे ती एक ठोस भूमिका घेतली आणि हिंदूंचा गब्बर असं एक त्यांना जी उपमा दिलेली आहे. त्यामुळे जो हिंदू कुठे आहे म्हणजे जो विस्कळीत झालेला होता तो कुठेतरी एकवटला तर आणि मताधिक्य देखील वाढण्याची शक्यता आहे. आता आपण थोडंसं राजकीय समीकरणांबद्दल बोलूया. 2019ची समीकरणं ही पूर्णपणे वेगळी होती. अगदी नितेश राणेंची एंट्री होते भाजपमध्ये आणि तिथे पहिल्यांदा जसं होतं की ठाकरे सेनेकडून उमेदवार दिला गेला होता. म्हणजे तिथं भाजप आणि शिवसेनेची युती होती आणि अशा वेळेतच तिथं युती धर्म मोडलेला होता. केवळ आणि केवळ ठाकरेंचं आणि राणेंचा वाद याला हे कारणीभूत ठरलं होतं. आता मात्र शिवसेनेची दुफळी झालेली आहे. महाविकास आघाडी म्हणून इथं लढलं जाणार आहे. दुसरीकडे शिंदेची शिवसेना ह्यांचं बळ हे संपूर्णपणे आता नितेश राणेंना मिळणार आहे. तर या सगळ्याचा काय परिणाम या आगामी निवडणुकांमध्ये आपल्याला दिसून येईल? 2024 मध्ये राजकीय समीकरणं बदललेली कशा पद्धतीनं त्यावर फटका बसू शकतो किंवा या सगळ्याचा फायदा होऊ शकतो? नक्कीच याचा काही प्रमाणात फायदा देखील होऊ शकतो. पण आपण म्हटलं तर शिंदे सेनेची कणकवली विधानसभेत तेवढी ताकद नाही. आपण पाहिलं तर मागील निवडणुकीत आपण बघितलं की लोकसभेमध्ये नितेश राणे यांनी स्वतः नियोजन केलं होतं आणि त्या नियोजनाच्या जोरावरती जवळजवळ 42,000चं मताधिक्य हे कणकवली विधानसभेतून नारायण राणेंना मिळालं होतं. त्याच पद्धतीने नितेश राणेंचं नियोजन हे प्रत्येक निवडणुकीत असतं. आणि आपण जर विचार केला तर ठाकरे सेना ही 2019 साली देखील युती असताना भाजप शिवसेना युती असताना देखील वेगळी लढली होती. त्यावेळी 56,000 मतं ही सेनेचे तत्कालीन उमेदवार सतीश सावंत यांनी घेतली होती आणि आपले नितेश राणे यांना 84,000 मतं मिळाली. म्हणजे जवळजवळ 28,000च्या मतांनी नितेश राणे निवडून आले होते. त्यापूर्वी ज्यावेळी नितेश राणे काँग्रेसकडून होते त्यावेळी जवळजवळ 22,000चं मताधिक्य हे त्यांनी घेतलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांच्या मताधिक्यात पुढील 5 वर्षांनी मताधिक्यात वाढ झाली होती. म्हणजे आपण पाहिलं तर दरवर्षी जी मताधिक्याची जी आकडेवारी आहे नितेश राणेंची ती नितेश राणेंची वाढत आहे. त्याची कारणं जी आहेत ती म्हणजे राजकीय समीकरण काही बदलो नितेश राणेंचं निवडणूक लढण्याचा जो फंडा आहे तो वेगळाच आहे. ते निवडणूक हे अगदी बारकाईने लढतात. त्याचं नियोजन अगदी काटेकोरपणे केलेलं जातं. त्यांचे प्रमुख कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील यांचं बारीक प्रत्येक मतदारावरती लक्ष असतं आणि त्याच्या नियोजनामुळे या सर्वच्या नियोजनामुळे सर्व जी निवडणूक आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्यात त्यात नितेश राणे असेल किंवा भाजपा असेल खास करून नितेश राणे हे प्रत्येक निवडणुकीत विजयी झालेले आहेत.
बरोबर. पहिले. तुम्ही जसं आता म्हटलात, की त्यांचं काटेकोर नियोजन हे फार महत्त्वाचं असतं आणि त्याच्या जोरावर त्यांनी अनेक विजय सुद्धा खेचून आणले होते. अगदी आपण त्याचं उदाहरण म्हणजे जिल्हा बँकेचं म्हणू शकतो. त्यामध्ये ते स्वतः उपस्थित नव्हते. निवडणुकात ते पूर्णपणे अंडरग्राऊंड होते. पण त्या अगोदर त्यांनी हे सगळं नियोजन केलं होतं. त्याचाच परिणाम आपल्याला जिल्हा बँकेमध्ये सुद्धा दिसून आला. पण यावेळी कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये कुठला फॅक्टर चालणार आहे, कुठल्या मुद्द्यांवर प्रचाराचा केंद्रबिंदू ठरवला जाणार आहे किंवा ठरणार आहे? आपण जर पाहिलं तर कणकवली विधानसभेत जर जो आपल्या महाराष्ट्रातला महागाईचा विषय आहे किंवा आपले इथला बेरोजगारीचा विषय असेल, ह्या विषयावरती ही निवडणूक चालणार आहे. त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे कळीचा मुद्दा असणार आहे तो की नितेश राणेंनी मुस्लिम समाजाविरोधात केलेली जी वक्तव्य आहेत ती वक्तव्याचा विषय देखील या निवडणुकीत गाजण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर ठाकरे शिवसेना आणि ठाकरे आणि राणे यांचं जे वेळा भोपळ्याचं नातं आहे, त्यामुळे जो शिवसैनिक आणि राणे यांच्यातला जो वाद पारंपरिक जो वाद आहे तो पारंपरिक वाद देखील या ठिकाणी रंगण्याची शक्यता अधिक आहे. धन्यवाद श्रीधरजी, आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आणि यातले कुठले फॅक्टर हे कणकवलीमध्ये महत्त्वाचे ठरणार आहे ते येत्या काळात आपल्याला समजणारच आहे. मात्र आता तुर्ता इथंच थांबतोय. आता आपण येऊयात सावंतवाडी मतदारसंघात. हा मतदारसंघ जसं मी मगाशी उल्लेख केला तसं यात वेगवेगळे ट्विस्ट येताना दिसत आहेत. आमदार दीपक केसरकर हे आता चौथ्या टर्मसाठी लढणार आहेत. मात्र त्यांच्या विरोधात अगदी महाविकास आघाडी सुद्धा आहे, राजन तेलींचं सुद्धा आव्हान आहे आणि बऱ्याच गोष्टी घडताना दिसतात. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया याचा वेंगुर्ला तालुक्यात नेमका काय परिणाम होतोय. राजन तेलींचं हे भाजपातून ठाकरे सेनेत प्रवेश करणं किती ठाकरेंच्या फायद्याचं होऊ शकतं आणि त्याचा फटका हा आमदार दीपक केसरकर यांना किती धोक्याचा ठरू शकतो याबद्दल जाणून घेऊयात आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांच्याकडून. दीपेशजी, नेमके काय अपडेट आहेत, नेमकं काय घडतंय आता वेंगुर्ले तालुक्यात? निश्चितच जुईली, जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर विद्यमान या ठिकाणचे जे या मतदारसंघाचे आमदार आहेत दीपक केसरकर हे सध्या या ठिकाणी पर्यटनाचा मुद्दा असो किंवा त्यांनी त्यांचा जो बहुउद्देशीय जो प्रोजेक्ट होता तो सिंधुरत्नचा मुद्दा असो, या मुद्द्यावरून सध्या या ठिकाणचे जे आपण जर बघितलं तर वेंगुर्ले तालुक्यात कोस्टल एरिया म्हणजे जो मच्छीमार समाजाचा जो भाग आहे किंवा समुद्र किनाऱ्याचा जो किनारपट्टीचा भाग आहे तो या ठिकाणी आहे. आणि त्यामध्ये जे काही मच्छीमार समाजाला जे काही योजना असतील किंवा आउटबोर्ड इंजिन असतील किंवा इन्सुलेटेड व्हॅन असतील सिंधुरत्नाच्या माध्यमातून देणं किंवा त्यांना वेळोवेळी मच्छीमारीसाठी मदत करणं, हे वेळोवेळी दीपक केसरकर यांनीच या ठिकाणी केलेलं आहे. आणि एकंदरीत जर संपूर्ण मतदारसंघाचा विचार करता कोट्यवधीचा निधी हा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून या मतदारसंघात आलेला आहे. आणि यात पर्यटनाचा मुद्दा सुद्धा आहे. बहुउद्देशीय जो प्रकल्प होता, झुलत्या पुलाचा प्रकल्प होता, त्याच्यावरून दीपक केसरकरांवर अनेक आरोप प्रत्यारोप झालेले होते. विरोधकांकडूनही त्यावेळी झालेले होते आरोप. आणि ज्यावेळी हा प्रकल्प पूर्णत्वास आला त्यावेळी या वेंगुर्ल्याचा जर बघितलं असता या ठिकाणी पर्यटकांमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत होती, मिळते अजूनही. आणि यामुळे जे त्या ठिकाणचे जे स्थानिक लोक होते त्यांना सुद्धा छोट्या व्यवसायांमध्ये रोजगार निर्माण झालेला आहे. त्यामुळे ज्यावेळी प्रकल्प पूर्ण होत आहेत त्यानंतर याचा रिझल्ट जो आहे तो दिसतोय. त्यामुळे असे अनेक प्रकल्प, आता पाणबुडीचा प्रकल्प सुद्धा दीपक केसरकर यांनी वेंगुर्ल्यात आणलेला आहे. त्यानंतर अनेक असे प्रकल्प सुद्धा येत आहेत की ते ज्यावेळी पूर्ण होतील त्यानंतर याचा रिझल्ट जो आहे तो समोर येईल. दुसरीकडे जर विचार करता मगाशी आपण म्हणालात तसं की राजन तेली यांनी उबाटा गटामध्ये प्रवेश केलेला आहे. तर निश्चितच वेंगुर्ले तालुक्यात उबाटा गटाचं सुद्धा वोट बँकिंग चांगल्या प्रकारे आहे. आणि राजन तेली यांनी उबाटा गटामध्ये प्रवेश केल्यामुळे काही ठिकाणी नाराजी आहे, पण काही ठिकाणी आनंद म्हणजे त्यांना स्वीकारलं गेलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांचा या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत ह्या ठिकाणी जो चेहरा नव्हता किंवा उबाटा गटामध्ये काही वेळ वाटत होतं की सावंतवाडी मतदारसंघात कोण चेहरा आहे जो दीपक केसरकर यांच्या विरोधी लढू शकतो, तर तो चेहरा आता उबाटाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कभी खुशी कभी गम असा थोडासा एक
वातावरण पाहायला मिळतंय. किंवा आता त्यांची मनधरणी ज्यांची नाराजी आहे म्हणजे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राजन तेली काय प्रयत्न करू शकतात, हाही मुद्दा आहे. त्याच्यानंतर त्यांनी आत्ताच ते उबाटा गटामध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे तेही कार्यकर्त्यांशी संपर्क साधत आहेत, त्यांच्याशी चर्चा करत आहेत. त्याच्यानंतर त्यांच्याकडे काही विकासाचे मुद्दे आहेत, किंवा ते ज्यावेळी भाजपमध्ये होते त्यावेळी त्यांनी काही रस्ते मंजूर केलेले होते. ते सुद्धा त्यांनी काही रस्त्यांची भूमिपूजनही केलेली होती, जे प्रमुख रस्ते होते. किंवा काही रस्ते हे जे काही जणांचे प्रलंबित होते, ते काही रस्ते त्यांनी या ठिकाणी मंजुरीसाठी त्यांना म्हणजे ज्यावेळी ते भाजपमध्ये होते, त्यावेळी त्यांना भाजपचे जे मंत्री होते गिरीश महाजन यांनी त्यावेळी त्यांना एक पत्र दिलेलं होतं. 19-20 किलोमीटरचे रस्त्यांचं पत्र दिलेलं होतं. ते पत्रानुसार त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या भागात जाऊन लोकांना आश्वासनं दिलेली होती. त्या पद्धतीने ते प्रयत्न करतील का, की आता जर दुसरा मुद्दा एक घेतला, की सध्याचे भाजपमधले जे काही लोक आहेत, ते सध्या थोडा दीपक केसरकरांच्या थ्रू म्हणजे बद्दल थोडीशी नाराजी ही दिसते भाजपच्या काही लोकांमध्ये. किंवा विशाल परब सुद्धा या ठिकाणी सध्या मतदारसंघात वावरताना दिसतायत थोड्याफार प्रमाणात. त्यामुळे एकंदरीत जर विचार केला तर दीपक केसरकर, राजन तेली आणि विशाल परब ह्या तिघांचं या ठिकाणी मतदान किंवा या ठिकाणी त्यांचं थोडंफार हे आपल्याला दिसतंय. जुईली. ठरणार आहेत आणि त्यातलाच भाजप फॅक्टर सुद्धा महत्वाचा ठरणार आहे. पण मला सांगा, महाविकास आघाडी, नेमकं महाविकास आघाडीमध्ये काय सुरू आहे? कारण एकीकडे राजन तेलींची एंट्री होते आणि राजन तेली सातत्यानं दीपक केसरकर यांच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत, तर दुसऱ्या बाजूला तिथं अर्चना घारे सुद्धा काम करत होत्या. आपण रुपेश राऊ यांना सुद्धा पाहत होतो आणि त्याचबरोबर बीजेपी कडून विशाल परब सुद्धा उत्सुक आहेत आमदारकी लढवण्यासाठी आणि वेंगुर्ल्यात सुद्धा त्यांची मोठी फळी निर्माण ते करतात. तर या सगळ्याचा परिणाम काय होतोय आणि सध्याची नेमकी परिस्थिती काय आहे वेंगुर्ल्यातली? एकंदरीत जर जुईली आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर तो थोडासा महाविकास आघाडी आता बाजूला ठेवूया, पण ह्याच्या अगोदर जर विचार केला तर जे राजन तेलींचे जे कार्यकर्ते वेंगुर्ल्यात होते, ते सध्या विशाल परब यांनी काहीसे म्हणजे त्यांच्याशी संपर्क वाढवलेला आहे. भाजपचा मागच्या जर एक 4-5 महिन्यांचा विचार करता तर भाजपमध्ये विशाल परब यांनी वेंगुर्ल्यामध्ये जोरदार संपर्क वाढवलेला आहे. त्याच्यामुळे जे राजन तेलींचे काही कार्यकर्ते होते किंवा काही पदाधिकारी होते, ते सध्या विशाल परब यांच्या संपर्कात असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे सध्याचा जर एकंदरीत विचार करता राजन तेलींचे कार्यकर्ते 100% वेंगुर्ल्यामध्ये आहेत, पण जे काही इतर कार्यकर्ते होते ते विशाल परब यांच्या संपर्कात आहेत. विशाल परब यांनी सुद्धा वेंगुर्ले तालुक्यात संपर्क हा आपला वाढवलेला आहे. युवा वर्गात म्हणा किंवा प्रत्येक गावागावात फिरून म्हणा किंवा म्हणजे इतर माध्यमातून सुद्धा विशाल परब यांनी चांगल्या पद्धतीने संपर्क हा वेंगुर्ले तालुक्यात वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र जे राजन तेली यांचे जे कार्यकर्ते होते ते काहीसे विशाल परबांकडे वळलेले हे आपल्याला एकंदरीत या ठिकाणी पाहायला मिळतात. अर्चना घारे परब यांचा विचार करता अर्चना घारे परब यांनी सुद्धा जी त्यांची जाणीव जागर यात्रा ही झालेली होती, त्याच्या माध्यमातून त्यांनी वेंगुर्ले तालुक्यात प्रत्येक गावागावात त्या गेलेल्या होत्या. प्रत्येक गावागावात त्यांनी आपले कार्यकर्ते काही प्रमाणात निर्माण केलेले आहेत आणि त्यामुळे अर्चना घारे परब यांचं सुद्धा वोट बँकिंग या ठिकाणी आपल्याला वेंगुर्ले तालुक्यात पाहायला मिळते. दीपेश, मला एक सांग, आता जे तू म्हणालास की विशाल परब आणि हे मतं घेऊ शकतात किंवा त्यांनी आपला बऱ्यापैकी मोठा संपर्क वाढवलेला आहे, परंतु ज्यावेळेस दीपक केसरकरांना उमेदवारी दिली जाईल आणि जर विशाल परबही जर तिकडे इच्छुक असतील तर याच्यामध्ये तोटा कोणाचा होईल? भाजपचा होईल की सेनेचा होईल? एकंदरीत मॅडम विशाल परब यांच्या मतांचा जर आपण विचार केला तर विशाल परब यांची जी मतं आहेत ती सध्या युवा वर्ग विशाल परब यांच्याकडे थोडाफार वळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण युवा वर्ग आणि एकंदरीत जर आपण दीपक केसरकर आणि विशाल परब असा जर विचार केला तर दीपक केसरकरांकडे यांच्याकडे वेंगुर्ले तालुक्यात पारंपरिक मतं आहेत. म्हणजे जर आपण एकंदरीत वेंगुर्ला शहराचा विचार केला किंवा शिरोडा बाजारपेठ असेल किंवा जो बाजारपेठेचा जो भाग आहे किंवा शहरी जो भाग आहे
तो दीपक केसरकर त्यांच्याकडे पारंपरिक त्यांची मतं आहेत, म्हणजे जी अगदी त्यांचे म्हणजे दीपक केसरकर यांच्या वडिलांपासून काही चालत आलेला व्यापार व्यवसाय असेल किंवा त्यांच्यापासून चालत आलेली जी मतं असतील किंवा दीपक केसरकर यांची राष्ट्रवादी पासून पूर्वीपासून आलेली जी मतं असतील, ते काही असे लोक आहेत की ते दीपक केसरकर म्हणून त्यांना त्या ठिकाणी मतं पडणार आहेत. त्याच्यामुळे ही जी वोट बँकिंग आहे दीपक केसरकर यांची, ती मूळ पासूनची ती तशीच आहे, अजूनही ती बदललेली नाही. त्याच्यामुळे मोठासा फरक हा दीपक केसरकर यांना वेंगुर्ले तालुक्यात त्या पद्धतीने पडला नाहीये. मात्र जर मतामध्ये विभागणी झाली तर कुठेतरी घासाघीस होऊ शकते, ही शक्यता आहे. मॅडम, धन्यवाद दीपेशजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आता तुम्ही जे मुद्दे मांडला आहे त्याचा कितपत परिणाम या मतदारसंघावर होतोय, वेंगुर्ला तालुक्यातून किती बळ आमदार दीपक केसरकर आणि जे त्यांच्या विरोधात उभे राहणार आहेत त्यांना मिळतं, हे आपण पाहणारच आहोत. तुर्तास आता आपण इथंच थांबतोय. आता मी येते आमचे सावंतवाडी करस्पॉन्डंट विनायक गावस यांच्याकडे. विनायक, आपण पाहिलं आमदार दीपक केसरकर हे 4थ्या टर्मसाठी लढतायत आणि त्यांच्या विरोधात सगळेच आहेत, अशी काहीशी परिस्थिती आहे. म्हणजे अगदी राष्ट्रवादीसाठी महाविकास आघाडीतून अर्चना घारे परब यांचं नाव चर्चेत होतं आणि त्याच वेळी तिथं ठाकरे सेनेनं आपला दावा केला होता. रुपेश राऊळ हे या रिंगणात होते, मात्र अचानक माजी आमदार असलेले राजन तेली यांची एंट्री होती आणि सगळीच समीकरणं बदलतात. तर दुसरीकडे अशी सुद्धा माहिती मिळते की भाजपमध्ये असलेले, भाजप प्रदेश उपाध्यक्ष असलेले विशाल परब सुद्धा या मतदारसंघातून अपक्ष लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकं सावंतवाडीत काय घडतंय, दीपक केसरकर यांच्या विरोधात नेमका कुठला चेहरा आता निवडणूक लढताना आपल्याला आगामी काळात पाहायला मिळणार आहे. मात्र त्याचवेळी अर्चना घारे परब ज्या गेल्या काही वर्षांपासून संघटना मजबूत करण्यासाठी पूर्ण त्यांनी गावगाव पछाडले आहेत, त्यांचं काय होणार आहे, विशाल परब नेमके इथं उभे राहणार आहेत का, नेमक्या या प्रश्नांची उत्तरं काय आहेत? नक्कीच जुईली, यावेळीची निवडणूक ही सोपी नसणार आहे. खूप घासाघीस निवडणुकीमध्ये पाहायला मिळते. आता जर बघितलं तर उमेदवारी ठरण्यावरच खूप मोठा ट्विस्ट हा महायुती असेल किंवा महाआघाडीत आपल्याला पाहायला मिळतो. तसा उल्लेख सुद्धा केला. महायुतीचं म्हणायचं झालं तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना चौथ्यांदा या ठिकाणावरनं तिकीट मिळण्याची शक्यता ही वर्तवली जाते आणि ते फायनल सुद्धा झाल्याचं मानलं जाते. कारण राजन तेलींनी शेवटच्या क्षणाला कमळाची साथ सोडत हाती मशाल धरलेली आहे आणि त्यातनं हे स्पष्टच होतं. जसं दीपक भाईंना ही शिवसेनेच्या तिकिटावर ते निवडणूक लढणार असल्याचं मानलं जातंय किंवा बोललं जातंय. मागच्या 3 टर्मचा विचार करता जवळपास 65 ते 70 हजार मतं ही दीपक केसरकर यांच्या सोबत राहिलेली आहे. 2009 पासून 2000 आपण आता 19 पर्यंतचा विचार केला तर 24चा विचार करता आता राणेंची ताकद ही केसरकरांसोबत आहे, त्यात भाजपची ताकद सुद्धा त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे निश्चितच केसरकरांना यावेळी भाजपने जर प्रामाणिकपणे मदत केली, राणेंनी जर त्यांना आशीर्वाद दिला तर नक्कीच केसरकरांना थोडंसं इथे दुःखबाब मिळू शकतं असं म्हणायला हरकत नाही. मात्र ज्या विशाल परबांचा जो उल्लेख केला, त्या विशाल परबांच्या एका कार्यक्रमात नारायण राणेंचा फोटो हा त्यांच्या बॅनरवरनं असेल किंवा त्यांच्या काही जाहिरातीतून असेल, हा आपल्याला दूर झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे नारायण राणेंपासून किंवा राणेंपासून विशाल परब थोडेसे बाजूला गेल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात बोलली जाऊ लागली, चर्चेला येऊ लागली. त्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम दिसेल. जर विशाल परब अपक्ष या ठिकाणी उभे राहिले तर भाजपच्या मताधिक्यावर त्याचा परिणाम होणार आहे. भाजपची काही मतं फुटण्याची शक्यता आहे, कारण भाजपचे अनेक कार्यकर्ते हे विशाल परबांसोबत दिसतात. त्याच्यामध्ये राणेंचे काही समर्थक असतील किंवा भाजपचे जे मूळ भाजपचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा विशाल परब यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे निश्चितच विशाल परब तर अपक्ष राहिले तर ते या ठिकाणी मतं खाऊ शकतील किंवा जो काही महायुतीला मिळणारी मतं आहेत त्याच्यावर परिणाम होऊ शकेल. आजच महायुतीच्या नेत्यांची बैठक सुद्धा पार पडल्याचं समोर येत आहे. त्या बैठकीला स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, नितेश राणे ही सगळी मंडळी सुद्धा उपस्थित असल्याचं समजतं. त्या ठिकाणी काही चर्चा विनिमय झाल्याचंही समोर येत आहे. त्यामुळे भाजपाला बंडखोरी रोखणं हे काही आता आवाक्यात राहिलेलं नाही भाजपचं असं दिसून येतं. कारण राजन तेलींनी पक्ष सोडला, त्यानंतर विशाल परबांचा तो उल्लेख केला. दुसरीकडे स्वतः निलेश राणे हे शिवसेनेमध्ये जात असल्याचं समोर येतं आणि निलेश राणे शिवसेनेत जात असताना सावंतवाडीतला एक मोठा गट माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यासह जाण्याची शक्यता आहे आणि तो निश्चितच जाईल अशी चर्चा आणि असं वातावरण सुद्धा सावंतवाडीत पाहायला मिळतं. त्यामुळे महायुतीत जरी फूट पडली असली किंवा एक पक्ष फुटणार असेल तरी पुन्हा एकदा महायुती म्हणून हे सगळे नेते एकत्र येणार आहेत, प्रचारासाठी एकत्र दिसणार आहेत.
दुसरीकडे जर महाविकास आघाडीचा विचार करता राजन तेलींनी शेवटच्या क्षणाला ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय आणि राजन तेलींचा प्रवेश झाल्या जे शिवसेनेचे म्हणजे शिंदेसोबतचे असणारे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय की मातोश्रीवरनं पैशासाठी उमेदवारी दिली जाते आणि पैशासाठी हे प्रवेश करून घेतले जातात असा आरोप या ठिकाणी केलाय. आणि त्यानंतरच पाहिलं तर इथं गेली 5-6 वर्ष ज्या राष्ट्रवादीचं काम करतात किंवा राष्ट्रवादी फुटल्यानंतर ज्या अजित पवारांबरोबर न जाता शरद पवारांबरोबर राहिलेल्या अर्चना घारे या आपल्याला सिल्वर ओकला पाहायला मिळाला. त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते त्यांचा पाठिंबा देताना पाहायला मिळाला. त्यामुळे अजून सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार आहे त्याबद्दल स्पष्टता येत नाहीये. जो काँग्रेस पक्ष मागच्या 5 वर्षात किंवा मागच्या काही 6 महिन्यात सुद्धा कुठे दिसत नव्हता किंवा समोर येत नव्हता तो काँग्रेस पक्ष सुद्धा या निमित्तानं दावा ठोकण्यासाठी पुढे येताना आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे दोन्ही महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे दोन्हीमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतंय. कोण उमेदवार असणार आहे हे समजत नाहीये. आणि जरी उमेदवार युतीतल्या घटक पक्षाचा असला तरी उर्वरित पक्ष असतील पक्षाचे नेते असतील पदाधिकारी असतील हे त्या उमेदवाराचं काम करतील की नाही हे आजच्या क्षणाला सांगता येऊ शकत नाहीये. पण विनायक, आता आपण थोडंसं दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यामध्ये होणाऱ्या लढतीविषयी पाहूया. 2019 मध्ये सुद्धा राजन तेली यांनी आमदार दीपक केसरकर यांच्या विरुद्ध अपक्ष निवडणूक लढवली होती आणि या लढतीमध्ये राजन तेली आणि दीपक केसरकर यांचं काहीसं लीड सुद्धा कमी केलं होतं. म्हणजे जे त्यांना काही मोठ्या प्रमाणात 2000 त्याच्या मागच्या इलेक्शनमध्ये मिळालं होतं म्हणजे 2014 मध्ये जे लीड मिळालं होतं ते 2019 मध्ये मिळू शकलेलं नाहीये. मात्र 2019 जर विचार केला तर दीपक केसरकर यांच्यासोबत भाजपा होती, त्याचबरोबर शिवसेना म्हणजे अखंड शिवसेना होती. मात्र आता याची 2 शक्ल झालेली आहेत. त्या सुद्धा भाजपमध्ये सुद्धा बंडाळी झालेली आहे. आणि असं सुद्धा म्हटलं जातं किंवा राजन तेली सुद्धा असं सांगतात की मला भाजपचे काही लोक पदाधिकारी कार्यकर्ते मला मदत करू शकतात. तर या सगळ्याचा परिणाम काय होऊ शकतो दीपक केसरकरांसोबत समोर याचं किती मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं? राजन तेलींच्या रूपानं दीपक केसरकरांसमोर आव्हान आहे हे नाकारू शकत नाही. पण 2019चा जर आपण विचार केला तर त्यावेळी राजन तेली हे भाजप पक्षात होते. भाजप पक्षात असताना राणेंची ताकद त्यांच्यासोबत होती. मात्र ते अपक्ष उभे राहिले होते आणि त्यावेळी दीपक केसरकर हे शिवसेनेतून उभे राहिले होते आणि शिवसेनेची जवळपास या मतदारसंघामध्ये 40,000च्या आसपास मतं आहेत जी आपल्याला मागच्या लोकसभेत सुद्धा पाहायला मिळाली. विनायक राऊतांना साधारण इथे 50-55,000 मतं ही मिळालेली आहेत. त्यामुळे निश्चितच राजन तेली या ठिकाणी मोठं आव्हान केसरकरांसमोर उभं करणार यात कोणतीही शंका नाही. मात्र राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल म्हणजे अर्चना घारे आणि काँग्रेसकडनं विलास गावडेंचं नाव चर्चेत येतं किंवा जे आता रुपेश राऊळ आहेत किंवा बाळा गावडे आहेत यांच्यासारखी माणसं राजन तेलींच्या स्वागताच्या वेळी दिसून आली नाहीत. हा देखील खूप मोठा मुद्दा त्या ठिकाणी ठरणार आहे. ही सगळी जी निष्ठावंत मंडळी आहेत ज्यावेळी शिवसेना फुटली ज्यावेळी शिवसेनेचे सगळे आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले त्यावेळी जी लोक शिवसेनेसोबत त्या संघटनेसोबत राहिली त्या लोकांना विचारात घेतलं गेलं नसल्याचं काही सूत्रांनी आम्हाला सांगितलं आणि त्याच्यात हा राजन तेलींचा प्रवेश झालाय. किंवा शिरसाटांनी तसा उल्लेख केला की मातोश्रीला या ठिकाणी चेक पोचलेत रोखे पोचलेत. हे सगळं बघता नक्कीच निर्णायक ठरणार आहे ह्या दोघांची भूमिका सुद्धा. आणि राष्ट्रवादीला पण जर म्हणजे घारेंनी जर तेलींचं काम केलं नाही तर ती देखील मतं फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे दीपक केसरकरांसमोर मोठं आव्हान हे राजन तेलींच्या माध्यमातून असणारच आहे. पण भाजपचं खूप मोठं आव्हान हे दीपक केसरकरांच्या समोर असणार आहे. कारण भाजपच्या बऱ्याचशा नेत्यांनी जाहीर भूमिका घेतली होती की आम्ही केसरकरांचं काम करणार नाही. मागच्या 15 वर्षात केसरकर विकास करण्यात कमी पडलेत. पण विनायक, मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. आपण आता संपूर्ण म्हणजे राजन तेली यांच्या आव्हानाविषयी बोललोच आहोत. पण महाविकास पण आता महाविकास आघाडी सुद्धा आपण बोलायला हवं. मागच्या काही दिवसांपासून तिथं अर्चना घारे परब यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. पक्ष बांधणीसाठी त्यांनी मोठमोठे कार्यक्रम सुद्धा घेतले होते. अगदी ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी काम केलं होतं. मग अशा वेळी राजन तेलींचं महाविकास आघाडीत येणं मग अर्चना घारेंचं नेमकं काय होणार आहे? निश्चितच राजन तेलींच्या एंट्रीमुळे महाविकास आघाडीत चलबिचल निर्माण झालेली आहे. अगदी अर्चना घारे असतील किंवा काँग्रेस असेल यांच्यामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की उमेदवारी कोणाला असणार. आणि निश्चितच
राजन तेलींना मागच्या 2 टर्मला इथे पडलेली मतं असतील किंवा त्यांचा अनुभव पाहता ही सीट राजन तेलींना जाईल, कारण शिवसेना इथे दावा करत आहे आणि मागच्या 25 वर्षात म्हणजे 1999 पासूनचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये मधली 5 वर्ष सोडता सगळी जी टर्म आहे ती शिवसेनेच्या आमदाराने उपभोगलेली आहे. शिवराम दळवी असतील आणि नंतरच्या काळात आता दीपकबाई असतील. त्यामुळे निश्चितच शिवसेना या ठिकाणी दावा करत आहे. येणाऱ्या काळात पाहायला मिळेल की राजन तेलींना ही सीट सुटते की राष्ट्रवादीला. पण सरतेशेवटी सांगायचं झालं तर ही निवडणूक खूप महाग ठरणार आहे असं मी सुरुवातीलाच बोललो. ही प्रत्येकासाठीच महाग असणारी निवडणूक आहे, उमेदवारांसाठी आहे. कारण आज जेव्हा काही भागात आम्ही जातो त्यावेळी मतदार सुद्धा ह्या उमेदवारांपर्यंत येतोय, एबीसी पॅटर्न बद्दल विचारतोय, तुमचा कोणता रेट ठरलाय त्याच्याबद्दल डायरेक्टली उमेदवारांना विचारलं जातं. त्याच्यामुळे जे लोकसभेला झालं ते पुन्हा विधानसभेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. जी पैशाचं उधळण व्हायला मिळाली, पैशाची गंगा वाहताना पाहायला मिळाली लोकसभेला, पुन्हा विधानसभेत सुद्धा हेच होणार आहे. आणि विधानसभेला तर दिवाळी आहे आणि त्यात नक्कीच सगळ्यांचं लाभ होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. विनायक, ज्यावेळेस आपण म्हटलं राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये की राष्ट्रवादीला जाईल की शिवसेनेला जाईल, परंतु जर मागच्या वेळेस ज्यावेळेस ऐन वेळेला अर्चना घारे परबांचं तिकीट कापलं गेलं होतं आणि इथले माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना उमेदवारी दिली होती राष्ट्रवादीने, परंतु त्यावेळेस त्यांना जी मिळालेली मतं आहेत म्हणजे 5,600 वगैरे अशी काहीतरी मतांचं ते एकूण संपूर्ण मतांची बेरीज होती. हे जर बघितलं तर अर्चना घारे परब आत्ता जरी त्यांनी झंझावाताने संपूर्ण ह्या मतदारसंघात पिंजून काढण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरी हा जो एवढा मोठा मतांचा जो फरक आहे तो त्या कशा कव्हर करू शकल्या असत्या, याचं काही स्टॅटिस्टिक्स कशा पद्धतीने त्यांनी काही केलेलं होतं, काय वाटते तुला? निश्चितच म्हणजे ज्यावेळी महाविकास आघाडीला इथे चेहराच नव्हता, उघाट्याकडे कुठला चेहरा नव्हता, त्यावेळीपासून अर्चना घारे इथे कार्यरत आहेत. नितेश राणेंनी पण तसा उल्लेख केला की उघाटा शिवसेनेकडे मायकाला शिल्लक राहिले नाहीयेत का, म्हणून त्यांना आमच्यातला एक उमेदवार तिथे न्यावा लागतोय आणि उभा करावा लागतोय, अशा पद्धतीचं विधान त्यांनी सुद्धा केलं होतं. त्यामुळे अर्चना घारे ह्या इथलं राष्ट्रवादीच्या तिकिटावर राहणार किंवा राष्ट्रवादीला ही सीट फुटणार त्याच पद्धतीनं मागच्या म्हणजे अगदी लोकसभेपर्यंत पण असं चित्र होतं. विनायक राऊत ज्यावेळी तिथे उभे होते त्यावेळी त्यांच्याबरोबर महाविकास आघाडी त्या दिशेने काम करत होती आणि त्या अपेक्षेनं सगळ्या गोष्टी होत होत्या. मात्र अचानक शेवटच्या क्षणाला काही गणितं बदलली किंवा मी कसं म्हटलं की मागच्या 25 वर्षातली 20 वर्ष शिवसेनेचा आमदार या मतदारसंघातनं निवडून येतो. त्यामुळे निश्चितच शिवसेनेची ताकद इथं अधिक आहे, हे नाकारून चालणार नाहीये. पण अर्चना घारेंच्या माध्यमातून राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं पण प्राबल्य या मतदारसंघात आहे. मागच्या अनेक ज्या विधानसभा झाल्या याच्यामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसकडे सर्वाधिक जास्त वेळा, त्यानंतर शिवसेनेकडे आणि त्यानंतर राष्ट्रवादीकडे असा राहिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रत्येक पक्षाचे जे मतदार आहेत ते इथे या मतदारसंघात आहे आणि या लागूनच प्रत्येक पक्ष या ठिकाणी प्रयत्न करतोय. मात्र जर घारेला इथे उमेदवारी मिळाली नाही तर त्या कोणता निर्णय घेतात यावर ही सगळी गणितं अवलंबून आहेत. त्यांनी जर राजन तेलींना मदत केली तर निश्चितच महाविकास आघाडीला इथे संधी चालून येऊ शकते. कारण भाजपात होणारी बंडाळी किंवा बंडखोरी आपण जर पाहिली किंवा केसरकरांचं काम करणार नाही असं ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते जाहीरपणे सांगतात त्यावेळी निश्चितच महाविकास आघाडीला जी लोकसभेला पडलेली 50-55 हजार मतं आहेत ती निर्णायक ठरणार आहे. कारण इथे जरी 2-2.5 लाख मतदार असले तरी मतदान मात्र प्रत्यक्षात 1.5 लाखापर्यंत होतं. आणि जर महायुतीमध्ये फूट पडली मतांमध्ये आणि महाविकास आघाडी जर भक्कम राहिली तर निश्चितच महाविकास आघाडीला सुद्धा इथे आमदार मिळू शकतो. पण विनायक, आता आपण थोडंसं समीकरणांचा विचार करूया. म्हणजे आताची बदललेली राजकीय समीकरणं, त्यात पडलेल्या प्रत्येक पक्षातल्या फुटी असतील, मतांची जी काही बेरीज वजाबाकी असेल आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झालेले पक्षप्रवेश, या सगळ्याचा सावंतवाडी मतदारसंघावर किती फरक पडणार आहे आणि नेमकं कोणाला कसं मतदान होणार आहे, सावंतवाडीचा मतदार नेमकं कोणाच्या बाजूने राहू शकतो आणि सावंतवाडीच्या मतदारांना नेमका कुठला विकास अपेक्षित आहे? निश्चितच सावंतवाडीचा मतदार कोणासोबत राहील हे आपल्याला निकालाच्या दिवशी स्पष्ट होताना पाहायलाच मिळेल. पण संभाव्य हे 4 उमेदवार असतील अशी आपण चर्चा करतोय. त्याचबरोबर शेतकरी संघटनेने सुद्धा या ठिकाणी आपला उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं. मंगेश तळवणेकर यांच्या माध्यमातून किंवा सुनील पेडणेकर असतील यांनीही आपला उमेदवार इथे देणार असल्याचं जाहीर केलं. हे सगळे मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे आहेत. त्यामुळे उमेदवार इथे किमान 6च्या वर असतील आणि प्रमुख लढती हा महायुती आणि महाआघाडीत आपल्याला पाहायला मिळेल.
दीपक केसरकर हे एकनाथ शिंदेबरोबर गेल्यानंतर त्यांचा उल्लेख शिवसैनिकांकडनं गद्दार असा केला गेला. त्यामुळे निश्चितच ती मतं आज केसरकरांबरोबर नसणार आहेत. पण केसरकरांची जी पारंपरिक मतं आहेत, केसरकरांचा जो वोट बँक आहे तो मात्र त्यांच्या सोबत यापुढे राहतो का की वेगळा विचार करतो हे पाहावं लागेल. राजन तेलींच्या बाबतीत विचार केला तर राजन तेलींना याआधी सुद्धा म्हणजे पक्षांतर करावं लागलं होतं उमेदवारी न मिळाल्यामुळे, आणि यावेळी सुद्धा राजन तेली उभाटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते राजन तेलींना कितपत साथ देतात यावेळी यावर राजन तेलींचं भवितव्य हे अवलंबून असणार आहे. विशाल परबांचा उल्लेख केला तर विशाल परबांबरोबर मोठ्या प्रमाणात युवा शक्ती दिसून येते. भाजपचे कार्यकर्ते असतील, राणेंचेही काही कार्यकर्ते असतील हे विशाल परबांबरोबर दिसतात. पण मगाशी मी जसा उल्लेख केला की अंतर्गत गटबाजी असेल, अंतर्गत काही राजकीय परिस्थिती असेल, याचा परिणाम विशाल परबांच्या उमेदवारीवर किंवा विशाल परबांच्या एकूणच संभाव्य पुढच्या वाटचालीवर कसा होतो यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असेल. आणि अर्चना घारेंचं म्हणायचं झालं तर महाविकास आघाडीकडनं त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर अर्चना घारे कोणता निर्णय घेतात, जर त्या अपक्ष उभ्या राहिल्या तर त्यांना किती मतं या ठिकाणी पडतात. जो राष्ट्रवादीचा एक वोटर्स आपण मानला जातो की जो मुस्लिम वोटर्स आहे, हा मुस्लिम वोटर्स राष्ट्रवादी सोबत राहतो का की तो शिवसेनेसोबत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला वोटिंग करतो. कारण लोकसभेला जी गणित आपण पाहिली की मुस्लिम वोटर्स असेल, दलित वोटर असेल, हा पूर्णपणे मशालीवर बटन दाबताना पाहायला मिळाला आणि त्याचा खूप मोठा परिणाम हा सावंतवाडी शहरात केसरकरांना किंवा राणेंना पाहायला धक्का मिळताना पाहायला मिळाला. केवळ 200 मतांचं लीड हे सावंतवाडी शहरात नारायण राणेंना मिळालं. त्यामुळे केसरकरांना आत्मचिंतन करायला लावणारी ही निवडणूक होती. येत्या काळात कोणती समीकरणं इथे असतील, महायुतीकडनं आणि महाविकास आघाडीकडनं जे बंडोबा आहेत त्यांना शांत करण्यात किंवा थंड करण्यात ते यशस्वी होतात का यावरच पुढची निवडणूक किंवा पुढचा जो निकाल आहे तो अवलंबून असणार. मात्र मागच्या सगळ्या निवडणुकांपेक्षा यावेळीची निवडणूक ही फार वेगळी असणार आहे. रोजगाराचा मुद्दा असेल, विकासाचा मुद्दा असेल, या मुद्द्यावरनं आज युवाई असेल, महिला असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, प्रत्येक जण बोलू लागलाय, त्याच्याबद्दल विचारू लागलाय. त्यामुळे यावेळीची निवडणूक ही इतर सगळ्या निवडणुकांपेक्षा फार वेगळी असणार आहे. कारण तू जसं म्हटलं की पक्षांतर अगदी शेवटच्या क्षणाला येतं. आज व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा लोकांचे लागतात की तुम्ही प्रचार करताना तुमचा नेता त्याच पक्षाबाहेर की दुसऱ्या पक्षात गेलाय, याचा एकदा विचार करा की ते पहा आणि मग प्रचार करा. अशा पद्धतीचे संदेश सुद्धा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत असताना पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच यावेळीची निवडणूक ही खूप वेगळी असणार आहे आणि निश्चित रंगतदार देखील असणार आहे. नक्कीच विनायक, ही निवडणूक अत्यंत वेगळी आणि रंगतदार तर होणारच आहेत. वेगवेगळे ट्विस्ट अगदी शेवटपर्यंत या मतदारसंघात आपल्याला होताना दिसणार आहेत आणि या सगळ्याचे अपडेट आम्ही तुझ्याकडून घेतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तू आम्हाला दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी आणि या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा आणि प्रत्येक अपडेट तुझ्यामार्फत आम्ही पोहोचवत राहू. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे अत्यंत वेगळ्या अशा मतदारसंघाकडे, तो आहे कुडाळ मालवण. आता इथं वैभव नाईक यांनी 2 टर्म आमदारकीमध्ये त्यांनी बाजी मारलेली आहे. ज्यांना जायंट किलर असं म्हटलं जातं ते म्हणजे आमदार वैभव नाईक. त्यांनी 2014 नारायण राणेंचा पराभव केला होता आणि हा मतदारसंघ त्यांनी ठाकरेंकडे ठेवण्यासाठी मोठं एक मदत केली होती, मोठी रणनीती आखली होती. मात्र ह्यावेळीची निवडणूक त्यांच्यासाठी सुद्धा अवघड होणार असं सुद्धा बोललं जात आहे. कारण त्यांच्या समोर जो चेहरा आहे तो आहे राणेंचा, अर्थात निलेश राणेंचा, ज्यांना फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. आणि मागच्या काही वर्षांपासून निलेश राणेंनी आमदारकीसाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत. पुन्हा एकदा इथं मतांची बांधणी असेल, मतदारसंघाची बांधणी आहे, हे सगळं होताना दिसतंय. मात्र यात आणखीन ट्विस्ट आलाय, तो म्हणजे ते भाजपचा पक्ष सोडून ते जाणार आहेत शिवसेनेत, अर्थात शिंदेच्या शिवसेनेत. त्यामुळे हा वेगळा ट्विस्ट या मतदारसंघावर किती परिणाम घडवणार आहे याबद्दलच जाणून घेणार आहोत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडून. कृष्णाजी, आपण एक महत्त्वाची अपडेट पाहतोय, ती म्हणजे स्वतः निलेश राणे हे भाजपामधून आता जाणार आहेत शिवसेनेत. नेमकं कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये घडतंय काय? नक्कीच आपण पाहिलं की शिवसेना आणि भाजप महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ आहे, हा शिंदे गटाच्या वाटेला गेलाय. त्यामुळे या मतदारसंघात गेली 4-5 वर्षे काम करत असलेले भाजपचे नेते निलेश राणे असतील, त्यांना हा मतदारसंघातून उमेदवारी हे मागत होते. मात्र
भाजपच्या महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला गेल्यामुळे या जागेवर आता निलेश राणे हे शिंदे गटातून लढणार आहेत आणि त्या संदर्भात त्यांनी 2 दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी त्याबाबत चर्चा केलेली आहे. आज माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सुद्धा या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे निलेश राणे हे शिवधनुष्य पेलणार आहेत आणि थोड्या वेळामध्ये 23 तारीखला या मतदारसंघातून त्यांची निवडणूक रिंगण निलेश राणे हे उमेदवार म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जाहीर करणार आहेत अशी शक्यता आहे. कारण 23 तारखेला संध्याकाळी 4 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत निलेश राणेंचा भव्य दिव्य असा प्रवेश हा शिवसेना शिंदे गटामध्ये होणार आहे. त्यामुळे याची शक्ती प्रदर्शन नक्कीच निलेश राणे या निमित्ताने करणार आहेत आणि निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक ठाकरे गटाच्या वतीने वैभव नाईक हे यांच्यात ही थेट अशी लढत या निमित्ताने होणार आहे आणि वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे हा सामना आणि राणेंच्या विरोधात राणे आणि नाईक यांचा सामना पुन्हा एकदा या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. कृष्णा, ज्या पद्धतीने आता तू सांगितलंस की आता निलेश राणे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, तसं जर बघितलं तर मालवण कुडाळ हा जो मतदारसंघ आहे हा पहिल्यापासून शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे. मध्यंतरी इथे जी काही स्थित्यंतरं झालेली होती, जी काही मतमतांतरं झालेली होती, त्याच्यामध्ये इथे थोडासा मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ट्विस्ट दिसून आलेला होता. मागच्या वेळेस देखील इथून रणजित देसाई हे ह्यांच्या वैभव नाईक यांच्या विरोधात उभे राहिलेले होते. अत्यंत कमी दिवसांमध्ये त्यांना उमेदवारी मिळालेली होती. मात्र त्यावेळेस त्यांचा जो मतांचा जो फरक होता तो देखील बऱ्यापैकी कमी झालेला होता. हा जो काही ट्रेंड आहे आणि आता दस्तूरखुद्द पुन्हा इथे राणे परिवारातला एक सदस्य वैभव नाईक यांच्या विरोधात तिथे उभा ठाकलेला आहे, उभा राहणार आहे. मग पुन्हा एकदा राणे वर्सेस ठाकरे हा जो काही ट्रेंड आहे किंवा हा जो काही पारंपरिक रायव्हलरीचा जो एक भाग आहे तो इथे काम करून जाईल आणि राणेंना हा मतदारसंघ पुन्हा एकदा हात देईल. काय तुझं म्हणणं आहे? नक्कीच ही लढाई अशी रंगतदार अशी लढाई होणार आहे. कारण गेली 2 टर्म या मतदारसंघाचे नेतृत्व आमदार वैभव नाईक करत आहेत आणि मागच्या निवडणुकीत आपण पाहिलं तर राणे कुटुंबातला सदस्य निवडणूक रिंगणात नव्हता. रणजित देसाई हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होते, मात्र त्यांना भाजपची साथ होती. त्यामुळे वैभव नाईक विरुद्ध रणजित देसाईची लढत झाली होती. त्यावेळी रणजित देसाई अवघ्या काही दिवसातच वैभव नाईक यांना काटेकी टक्करशी यांच्यामध्ये लढत झाली होती. अवघ्या 14 ते 15 हजार मताधिक्याने वैभव नाईक निवडून आलेले आहेत आणि रणजित देसाई यांचा पराभव झाला. नंतर बरीच परिस्थिती बदलली. शिंदे गट सुद्धा ठाकरे गटापासून अलिप्त झाला आणि शिवसेना आणि राज्यातली ज्या काही घडामोडी आहेत वैभव नाईक हे ठाकरे गटासोबतच राहिले. आता अशी परिस्थिती आली की पुन्हा एकदा राणे कुटुंबातील सदस्य या मतदारसंघात ठाण मांडून होता. गेले अनेक दिवस, गेले अनेक वर्ष निलेश राणे हे भाजपमधून प्रयत्नशील होते. त्या दृष्टीने त्यांच्यावर जबाबदारी सुद्धा देण्यात आली होती. कुडाळ मालवणचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती. त्या अनुषंगाने ते काम सुद्धा या मतदारसंघात केले होते. लोकसभा निवडणुकीत सुद्धा आपण पाहिलं तर या मतदारसंघात भाजपला 26,000चं लीड सुद्धा मिळालेलं होतं. त्यामुळे भाजपचा सुद्धा आत्मविश्वास वाढलेला होता आणि ही जागा भाजपला सुटेल अशा पद्धतीचं जे वातावरण होते कार्यकर्त्यांमध्ये होतं. मात्र आताच्या घडीची ही बातमी आपण बघतो की एकनाथ शिंदे यांच्या गटाला ही जागा मिळाल्यामुळे निलेश राणे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक यांच्या ही लढत होणार आहे आणि राणे विरुद्ध नाईक यांचा हा सामना पुन्हा एकदा राज्याला पाहायला मिळणार आहे आणि या लढतीने अवघ्या संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असणार आहे. निवडणूक म्हटले की राणे विरुद्ध सर्व विरोधक अशा पद्धतीचं जे वातावरण असतं ते या निवडणुकीत सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण साध्या ग्रामपंचायत निवडणुकीत सुद्धा राणेंना टार्गेट करण्याचं काम विरोधक करत असतात आणि अशीच लढत ही राणे विरुद्ध विरोधक अशी लढत होत असते. आता पुन्हा एकदा तोच सामना राणे विरुद्ध नाईक या निमित्ताने होणार आहे. निलेश राणे मागच्या काही वर्षात आपण बघितलं तर निलेश राणेंनी सुद्धा या मतदारसंघात जनसंपर्क ठेवलेला आहे. तोच वैभव नाईक सुद्धा या मतदारसंघात जनसंपर्क ठेवणार, त्यांचा सुद्धा जनसंपर्क आहे तो सुद्धा जाणता आहे. पूर्णपणे ग्रासरूटवर वैभव नाईक हे सुद्धा काम करताना दिसत आहेत. त्याच पद्धतीने निलेश राणे सुद्धा आहे. त्यामुळे आताच्या राजकीय परिस्थितीवरून अंदाज खूप काही मानणे कठीण होऊन बसलेले आहे. कारण दोन्ही उमेदवार हे
त्याच टोळीत आहेत आणि ही लढत ही रंगतदार अशीच होणार आहे आणि या लढतीत कोण बाजी मारणार हे सुद्धा येणाऱ्या काही दिवसात नक्कीच स्पष्ट होईल. कृष्णा, ज्या पद्धतीने दोन्ही तौलनिक किंवा तुल्यबळ असे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत असे जेव्हा आपण म्हणतो, त्यावेळेस मागच्या लोकसभा इलेक्शनच्या वेळेस कुडाळ मालवण मतदारसंघ जो होता त्या मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य हे नारायण राणे साहेबांना मिळालेलं होतं. आणि एक जर विचार केला की आज पुन्हा एकदा राणेंच्या विरोधात वैभव नाईक हे पुन्हा एकदा उभे ठाकलेले आहेत किंवा उभे ठाकणार आहेत. वैभव नाईकांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे, ठाकरे सेनेकडून, तर निलेश राणे हे 23 तारखेला पक्षप्रवेश करतायत शिंदे सेनेमध्ये, त्यांना देखील शिवसेनेतूनच उमेदवारी मिळते. तसं बेसिकली जर बघितलं तर राणे हे शिवसैनिकच होते, त्यामुळे तो जो ढाचा आहे तो निलेश राणेंच्या माध्यमातून पुन्हा एकदा तिथपासून पुढे सुरू केला जाईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आज एकूणच जर परिस्थिती जर बघितली तर राणेंच्या विरोधात म्हणजे त्यावेळेस नारायण राणेंच्या सोबत जे माणसं होती, जे इथले प्रमुख पदाधिकारी होते, ते आज नारायण राणेंच्या किंवा राणे परिवाराच्या विरोधात उभे ठाकलेले दिसत आहेत. मग त्याच्यामध्ये राजन तेली असो, त्याच्यामध्ये सतीश सावंत असोत, त्याच्यामध्ये हे तुमचे कणकवलीचे संदेश पारकर असोत, अतुल रावराणे असोत, अशा पद्धतीचे हे जे काही संजय पडते असोत, हा जो काही एकूणच जर बघितलं की नारायण राणे वर्सेस इतर हा जो काही ह्याच्यातला हा जो काही ट्रॅडिशनल रायव्हलरीचा जो काही भाग आहे तो इथे निलेश राणेंना कितपत हात देऊन जाईल असं तुला वाटते? नक्कीच आपण बघितलं तर अलीकडच्या पण काळात सुद्धा राजन तेली असतील, परशुराम उपरकर सुद्धा ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. ही मातब्बर मंडळी जी नारायण राणे यांच्या सोबतीला होती, जी 1990 पासून जी मंडळी नारायण राणे यांच्या सोबत होती, मात्र ही आता सर्व नेते हे ठाकरे गटात प्रवेश केलेले आहे. त्यामुळे हा याचा सुद्धा फायदा हा वैभव नाईक यांना कितपत होता हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण जसं आपण म्हणतो की राजन तेली गेले ते त्यांच्या समोर एकही पदाधिकारी गेला नाही, फक्त राजन तेली यांनी एकच प्रवेश केला. उपरकर यांच्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा होते, त्यांनी कार्यकर्त्यांसमोर प्रवेश केला. त्यामुळे या मतदारसंघात वैभव नाईक यांना त्याचा जरी शिवसेना ठाकरे गटाची ताकद ही वाढलेली आहे या मतदारसंघात. मात्र आताच्या घडीला आपण असं म्हणू शकतो की निलेश राणे हे शिंदे गटात राहिले तरी शिंदे गटाची फारशी अशी ताकद या कुडाळ मालवण मतदारसंघात नाही आहे. त्यामुळे ही ताकद आता निलेश राणेच्या रूपाने शिंदे गटाला मिळणार आहे. मात्र भाजप आणि आज भाजपचे नेते सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असतील, यांनी सुद्धा आंगणेवाडी धोराडी देवीचं दर्शन घेतलं. त्यावेळी उमेदवार कोणी असलं तरी तो महायुतीचा असेल आणि महायुतीच्या उमेदवारासाठी महायुती पूर्णपणे ताकद देईल अशा पद्धतीचं वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी केलं. त्यामुळे निलेश राणे यांच्या पाठीशी भाजपची पूर्णपणे ताकद आहे, ती या निमित्ताने उभी राहणार आहे हे यावरून आज रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केल्याचे दिसत आहे. आणि याचाच फायदा निलेश यांना होऊ शकतो. जरी भाजपमधून शिंदे गटात जास्त कार्यकर्ते गेले नसतील किंवा जाणार नसतील तरी पण मोठ्या प्रमाणात हे जे शक्ती प्रदर्शन आहे ते निलेश राणेंना उद्या 23 तारखेला करावं लागणार आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची तयारी सुरू असल्याचे समजते आहे. त्यामुळे भाजपमधून आता किती जण शिंदे गटात जातात की जशी आपण म्हणतो की पालघरमध्ये जशी तडजोड झाली की पालघरमध्ये राजेंद्र गावित होते, त्यांनी भाजपचे होते, मात्र त्यांनी तडजोड म्हणून एक शिंदे ठाकरे गटात त्यावेळी प्रवेश केला होता आणि शिवसेना भाजप महायुतीचे ते उमेदवार म्हणून निवडणूक लढले होते. तशाच पद्धतीचे निलेश राणे हे या निमित्ताने पालघर पॅटर्न हा आपल्याला म्हणू शकतो आपण. आणि तशा पद्धतीची जी जागा वाटपात हा निलेश राणे हे शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा आहे. 23 तारखेला प्रवेश असल्याचं बोलले जात आहे. आणि अधिकृत जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा दौरा अजून जाहीर झाला नसला तरी उद्या निलेश राणे हे सुद्धा आपली भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या सर्व चित्र आहे ते स्पष्ट होईल आणि निलेश राणे सुद्धा उद्या आपली भूमिका जाहीर करतील आणि 23 तारीखला ते काय एकनाथ शिंदे यांच्या येत आहेत किंवा येतात ते सुद्धा ते जाहीर करतील आणि त्यांच्या उपस्थितीत प्रवेश करतील. असं पद्धतीचं जे आहे ते वातावरण या निमित्ताने या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. पण आता सध्या आमदार वैभव नाईक यांच्या समोरची आव्हानं नेमकी काय आहेत? कारण तुम्ही मगाशी सुद्धा उल्लेख केला होता तो लोकसभेमध्ये महायुतीचं वाढलेलं मताधिक्य, तो फॅक्टर आमदार वैभव नाईक यांना कसा अडचणीचा ठरू शकतो? नक्कीच हे अडचणीशी ठरू शकतो आणि त्यांच्यासाठी लोकसभेच्या निकालाच्या वेळेस त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ही आपण म्हटलं होतं. त्यामुळे या निवडणुकीत वैभव नाईक यांच्यासाठी जरी उमेदवार वैभव नाईक या निमित्ताने उमेदवार त्यावेळी विनायकराव उमेदवार होते, आता या ठिकाणी वैभव नाईक उमेदवार आहेत. वैभव नाईक यांच्या ग्रामीण भागाची टच आहे
त्यामुळे तेवढं प्रमाणात मताधिक्य हे करताना निलेश राणे सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करावं लागणार आहे या मतदारसंघात. वैभव नाईक यांची नाळ ही ग्रामीण भागात जोडलेली आहे, त्यामुळे त्याचा फायदा वैभव नाईक यांना होऊ शकतो. पण भाजपची जी एकजूट आहे, रवींद्र चव्हाण यांनी आज म्हटलं की महायुती पूर्णपणे ताकद देईल, त्यामुळे निलेश राणेच्या पाठीशी भाजपची पूर्णपणे ताकद ही दिसताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यात ही नक्कीच तालिके टक्कर अशी लढत असणार आहे. सहजासहजी सामना हा दोघांसाठी नाही आहे, दोघांनाही तेवढेच प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण लोकसभेचं हे मताधिक्य तोडण्याचं मोठं आव्हान हे वैभव नाईक यांच्या समोर असणार आहे आणि ते टिकवण्याचं आव्हान हे निलेश राणे यांच्या समोर असणार आहे. नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलात की दोघांसाठी ही निवडणूक अतिशय काटेकी टक्कर देणारी असेल आणि दोघांसाठी ही निवडणूक सोपी नसेल, मात्र नेमकं काय होतंय, निलेश राणे नेमकी काय भूमिका घेत आहेत याकडे सुद्धा आपलं लक्ष आहे. 23 तारीखला निलेश राणे यांची भूमिका स्पष्ट होणार आहे. कदाचित निलेश राणे 23 तारीखपर्यंत हे शिवसेनेमध्ये सुद्धा प्रवेश करू शकतात. त्यामुळे या मतदारसंघाकडे विशेष लक्ष लागलेलं असेल आणि तुमच्याकडून या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद आणि आपले आभार. तर मी पुन्हा एकदा मॅडम तुमच्याकडे येते. आम्ही तिन्ही विधानसभेचा आढावा घेतलाय आणि त्यातून आपल्याला एवढंच दिसलं की तिन्ही विधानसभेमध्ये काटेकी टक्कर होणार आहेत, समीकरणं बदलत आहेत, पक्षप्रवेश होत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. म्हणजे अगदी दिवाळीपूर्वीच फटाके फुटताना आपल्याला दिसत आहेत आणि दिवाळीत शिमगावताना सुद्धा आपल्याला दिसतोय. काय वाटतंय एकंदरीत वातावरण काय असेल आणि आगामी काळात आपल्याला ह्या लढती कशा पद्धतीनं होताना आपल्याला पाहायला मिळतील? तू ज्या आता संकल्पना सांगितल्यास त्या खरंच बरोबर आहेत की दिवाळीपूर्वीच फटाके फुटताना दिसत आहेत आणि दिवाळीमध्ये कदाचित शिमगावताना दिसेल. त्यामुळे हे जे आहे ते हे वस्तुस्थिती आहे, वस्तुता ते खरं ठरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आपण आता सगळ्याच मतदारसंघांचा तसा आढावा घेतला, अगदी पार कणकवलीपासून सावंतवाडीपर्यंत. कणकवलीमध्ये आजची परिस्थिती जी आहे की नितेश राणेंच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा याच्यावरती महाविकास आघाडीमध्ये अजूनही खलबतं होत आहेत. आणि ज्याप्रमाणे तिथल्या बातमीदारांनी सांगितलं, आपल्याला श्रीधरने सांगितलं की नितेश राणे हे जेव्हा जेव्हा निवडणुकीला उतरतात तेव्हा ते अत्यंत पद्धतशीर त्यांची जी काही रणनीती आहे ती घेऊन उतरत असतात. त्यामुळे ती रणनीती कोण भेदू शकते, त्या रणनीतीला कोण चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकते असा कॅन्डिडेट ठाकरे सेनेकडून तिथे देणं अपेक्षित आहे. मध्यंतरी असा देखील प्रवाद होता की कणकवली मतदारसंघ हा काँग्रेसला सोडावा अशा पद्धतीचं एक प्रवाद होता, परंतु तो कुठेतरी प्रत्यक्षात उतरलेला दिसत नाहीये. ते जर झालं असतं तर काँग्रेसची तिथे ताकद किती आणि काँग्रेसला तो हात देणार किती ठरला असता हे देखील महत्त्वाचं होतं. मात्र आता शिवसेनेच्या ठाकरे सेनेला ज्यावेळेस म्हणजे शिवसेनेला पुन्हा एकदा तो ज्यावेळेस मतदारसंघ दिला गेलेला आहे त्यावेळेस पहिल्यापासून एक या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं राहिलेलं आहे की पहिल्यापासून या मतदारसंघामध्ये नितेश राणे हे भाजपकडून लढणार हे निश्चित होतं. मात्र महाविकास आघाडीचे मात्र 4 ते 5 जण इच्छुक त्या मतदारसंघातून दिसत होते. त्यामुळे या 4-5 जणांपैकी एकाने आपली उमेदवारी किंवा एकाने आपली इच्छुकता जी आहे ती मागे घेतलेली आहे. ते आहेत सतीश सावंत, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेले सतीश सावंत यांनी मागच्या वेळेस त्या मतदारसंघातून शिवसेनेकडून आपली जी काही आहे ती निवडणूक लढवलेली होती. मात्र यावेळेस त्यांनी आजच पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलेलं आहे की मी सावंतवाडी आणि कणकवली या दोन्ही मतदारसंघातून माझी जी इच्छुकता आहे ती मी मागे घेत आहे. तिथे जर राजन तेली सारखा जर उमेदवार असेल तर मी तिथे उमेदवारी अर्ज भरणार नाही आणि मी एकूणच या सगळ्या ह्याच्यामध्ये इतरांना संधी मिळावी म्हणून मी माझा उमेदवारीचा जो काही माझी असलेली इच्छुकता आहे ती मी माझी मागे घेतोय. त्यामुळे आता राहिले 4 उमेदवार. या 4 उमेदवारांमध्ये कोणाला ठाकरे सेनेकडून संधी दिली जाते हे बघणं जितकं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचबरोबर या 4 उमेदवारांपैकी कोणालाही संधी मिळाली तर उर्वरित 3 उमेदवार त्या एका उमेदवाराचं काम करणार का, तेवढ्याच दिल लगाके करणार का, हे सुद्धा बघणं जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण आता बघतोय की उमेदवारीवरून अनेक नाट्य घडत असताना दिसत आहेत. एकाला उमेदवारी मिळाली, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचा पक्षप्रवेश, दुसऱ्याला उमेदवारी मिळाली, तिसऱ्या दिवशी तिसऱ्यांचा पक्षप्रवेश. हे जे काही समीकरण आहे ते जर इथे जर घडलं तर नितेश राणेंसाठी ही निवडणूक जी आहे ती अत्यंत सोपी जाणार आहे हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे या आघाडीमध्ये बिघाडी न होता जो उमेदवार दिला जातोय त्याला जर व्यवस्थित सगळ्यांनी साथ दिली तर निश्चितच या मतदारसंघामध्ये कुठेतरी काटेकी टक्कर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ज्या उमेदवारांची आता नावं येत आहेत की हे इच्छुक आहेत, ही इच्छुक आहेत, त्यांचा आता गेल्या काही वर्षांचा जर एकूणच राजकीय जर इतिहास बघितला तर त्यांचं सगळ्यांचं या तीनही तालुक्यांमधल्या मतदारांशी असलेलं जे काही नातं आहे ते जरी व्यवस्थित असलं तरी कामाची पद्धत, लोकांना अपीलिंग होण्याची पद्धत, लोकांपर्यंत जाण्याची पद्धत ही जी काय आहे ती जास्ती महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्या दृष्टीने नितेश राणेंनी गेल्या 5 वर्षामध्ये आपली चांगल्या पद्धतीने मोठ या मतदारसंघांमध्ये बांधलेली दिसते. मग बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते अलाहिदा, मग इतर म्हणजे जसे जे सगळ्याच टोटल मतदारसंघाचे प्रश्न आहेत की बेरोजगारी आहे, महिलांचे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे प्रश्न आहेत, हे अलाहिदा. आजची निवडणूक, यावेळेसची निवडणूक ही आत्ताच्या प्रश्नांवरती, आत्ता उमेदवार काय करतो ह्या प्रश्नांवरती आणि आत्ता उमेदवार आपल्याबरोबर कशा पद्धतीने वागतो याच्यावरती लढणी जाणार आहे हे निश्चित. तसंच जर पुढे आपण आलो तर कुडाळ मतदारसंघात देखील तसंच होणार आहे. जशी आता आपली चर्चा झाली की निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक, ज्या वैभव नाईकांनी नारायण राणेंचा पराभव करून या मतदारसंघामध्ये आपलं पदार्पण केलं, त्याच मतदारसंघात पुन्हा एकदा राणेंच्याच विरोधात वैभव नाईक हे उभे ठाकणार आहेत. त्यामुळे दोघांनाही ही जी काही निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची अशी ठरणार आहे. ज्या पद्धतीने निलेश राणेंच्या समोर जशी आव्हानं आहेत, जसं निलेश राणेंचे पिताश्री नारायण राणे हे शिवसेनेतूनच शिवसैनिक म्हणूनच पुढे आलेले होते आणि शिवसैनिक म्हणूनच आज ते वावरत असतात. तसं जर बघायला गेलं तर ते जरी काही पक्षांमधून आज जरी भाजपमध्ये असले तरी त्यांचा मूळ जो ढाचा आहे तो शिवसैनिकाचा आहे आणि त्या पद्धतीनेच त्यांचा जो काही आक्रमकता असते किंवा त्यांचं जे बोलणं असते ते त्या पद्धतीचंच असते. आणि हेच कुठेतरी थोडेसे गुण त्यांच्या दोन्ही पुत्रांमध्ये, त्यांच्या दोन्ही मुलांमध्ये उतरलेले आहेत. निलेश राणे हे तसे थोडेसे जरी मवाळ असले असं जर म्हटलं तरीही त्यांची जी काही रणनीती आहे, त्यांच्याबरोबर जाणारा जो वर्ग आहे तो युवा वर्ग आहे आणि त्यांना एक फायर ब्रँड नेतृत्व म्हणून म्हटलं जाते किंवा फायर ब्रँड नेता म्हणून म्हटलं जाते. हे असताना गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो निश्चितच त्यांना हात देणारा ठरू शकतो. त्याच्या अगेन्स्ट वैभव नाईक हे तर गेली 2 टर्म या मतदारसंघामध्ये वावरत आहेत आणि सर्वसामान्यांचा आमदार म्हणून त्यांची आयडेंटिटी आहे. आणि ते जर बघितलं तर एकूणच म्हणजे दोघांनाही काटेकी टक्कर आहे. दोघांनाही फार तोलामोलाने किंवा फार चाणाक्षरित्या इथे जी काही रणनीती करायची आहे ती आखावी लागणार आहे. आणि हा जो कुडाळ मतदारसंघ आहे तो निश्चितच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणारा कुडाळ मतदारसंघ आहे, कारण इथे दिग्गज उमेदवारांनी आपापली उमेदवारी इथे याच्या अगोदर आजमावलेली आहे. त्यामुळे कुडाळ मतदारसंघाकडे निश्चितच सगळ्यांचं लक्ष असणार आहे. इथे काय घडतंय, काय बिघडतंय याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं 100% लक्ष असणार आहे. त्याच्या पुढचा मतदारसंघ जर आपण सावंतवाडी जर बघितला तर इथे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा हा मतदारसंघ. दीपक केसरकरांनी इथे नगरपालिकेचे म्हणजे एक नगरसेवक, नगराध्यक्ष इथपासून सुरुवात केलेली आहे. ते आज शालेय शिक्षण मंत्रीपर्यंत पोचलेला व्यक्ती आहे. स्थानिक आहेत, गेली कित्येक वर्ष या परिसरामधल्या लोकांबरोबर नाळ जोडलेलं व्यक्तिमत्व अशी त्यांची आयडेंटिटी आहे. आणि दीपक केसरकर हे त्यांचा एकूणच गेल्या काही वर्षांचा जो काही इथला लोकांबरोबरचा जे काही त्यांचं वागणं बोलणं जे काय आहे किंवा त्यांची कामाची पद्धत आहे ती जर बघितली तर यावेळेस राजकीय जो काही वाद विवाद असतील ते आपण बाजूला ठेवूया, परंतु त्यांचा एरवीचा जो लोकसंपर्क आहे, लोकांमध्ये जाण्याचा जो त्यांचा भाग आहे तो अत्यंत लोकांना भावणारा असा आहे. त्यामुळे हा भावणारा भाग भावनिकदृष्ट्या ते जे आवाहन करतात ते यावेळेस देखील मतदारांना कितपत त्यांना साहाय्यभूत ठरू शकते याच्यावरती त्यांचं यावेळेसचं या निवडणुकीतलं जे काय अस्तित्व आहे ते निश्चितपणे ठरणार आहे. दुसरा भाग झाला राजकीयदृष्ट्या आज युतीमध्ये जर राहून सुद्धा त्यांना असलेली आव्हानं ही वेगवेगळी आहेत. मध्यंतरी अनेक प्रवाद होते, जसं आता इथल्या जो काही ह्या मतदारसंघाचा आपल्या सावंतवाडी जो आपला करस्पॉन्डंट आहे विनायक त्यांनी जसं सांगितलं की भाजपच्याच काही लोकांनी सांगितलेलं आहे की जर दीपक केसरकर उमेदवार म्हणून राहत असतील तर आम्ही त्यांचं काम करणार नाही. परंतु त्याचबरोबर हे असं जेव्हा म्हटलं जाते त्याचबरोबर याच तालुक्यातल्या संजू परब यांनी मध्यंतरी एका पत्रकार परिषदेत असं देखील सांगितलेलं होतं की ज्यावेळेस बाहेरून आलेला झालेला उमेदवार
सावंतवाडीकर कधीच मानवून घेणार नाहीत. अर्थात त्यांचा रोख त्यावेळेस राजन तेलींवरती होता. त्यामुळे आणि हे असताना राजन तेली कणकवलीचे आहेत. कणकवलीवरून गेली 2 टर्म ते इथे आपलं नशीब आजमावत आहेत. त्यामुळे यावेळेस सावंतवाडीतल्या जनतेला, सावंतवाडी मतदारसंघाला राजन तेलींच्या बाबत कशा पद्धतीचा हात राजन तेलींना इथला मतदार देणार हे बघणं जेवढं आपल्याला उत्सुक याचं ठरणार आहे, तेवढंच इथले मतदार राजन तेलींना खरंच ही साथ देतील का? एक बाहेरून आलेला उमेदवार म्हणून ज्यांची सातत्याने त्यांची हेटाळणी केली गेली, म्हणजे राजकीयदृष्ट्या हेटाळणी केली गेली, ते खरंच या मतदारांच्या मनावरती ठसेल का? आणि ते एकूणच वेंगुर्ला, दोडामार्ग आणि सावंतवाडीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी अत्यंत 11th आवरला पक्षप्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी मिळेल, मग जे पहिल्यापासून पक्षामध्ये असलेली जी माणसं आहेत त्यांच्या बाबतीत हा जो काही पक्षप्रवेश आहे तो कितपत रुचेल आणि ते कितपत त्यांना हात देतील, त्यांना कितपत साथ देतील, याच्यावरती देखील या सावंतवाडीच्या मतदारसंघाचे एकूणच जे काही गणित आहे ते अवलंबून राहणार आहे. मग जे मध्यंतरी म्हणजे आता जे सांगण्यात आलं की पैशाचा कोण किती पैसे देणार आहे, कोण पैशाचा महापूर असेल, आश्वासनं असतील, हे असेल ते असेल, हे प्रत्येक मतदान प्रक्रियेमध्ये, प्रत्येक निवडणुकीमध्ये चर्चिले जाणारे विषय आहेत. परंतु शेवटी मतदान करणारा मतदार राजा जो आहे किंवा सर्वसामान्य जो काही मतदार आहे तो नेहमीच आपल्याला कोण चांगला किंवा आपल्याला कोण अनुकूल उमेदवार आहे त्यालाच नेहमी साथ देत असतो. आणि कोकणची जी काही जनता आहे ती नेहमीच आपण बघितलेलं आहे की ती नेहमी फार चाणाक्षपणे आणि चिकित्सक वृत्तीने मतदान करत असते. म्हणजे त्याचा अनुभव आपण ह्या गेल्या लोकसभा निवडणुकीत देखील बघितलेला आहे. नारायण राणेंसारखा उमेदवार होता, विनायक राऊतांसारखा गेली 2 टर्म राहिलेला उमेदवार होता. मात्र नारायण राणेंना या इथल्या लोकसभेला इथल्या जनतेने साथ दिली. सिंधुदुर्गातून त्यांना भरभरून असं मतदान झालं. ती एक प्रकारे कोकणी माणसातल्या, म्हणजे ज्याला म्हणतात ना की बाहेरून काटे, म्हणजे फणसाची उपमा दिली जाते कोकणी माणसाला, बाहेरून काटे आणि आतून रसाळ. तो जो रसाळपणा आहे किंवा तो जो बाहेरून काटेरीपणा आणि रसाळपणा आहे तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ओतप्रोत भरून दिसलेला आहे. आणि त्याच्यातून आणि ते मतांच्या निमित्ताने जे काही मतदान नारायण राणेंना झालेलं आहे त्याच्यातून दिसलेलं आहे. त्यामुळे भावनिकदृष्ट्या आपला जो काही इथला मतदार आहे तो खूप असा हे जातो, किंवा भावनिकदृष्ट्या जर कोणी त्यांना आव्हान केलं तर तिथे तो जास्ती आकर्षिला जातो, तिथे तो जास्ती आकर्षित होतो, ना की तुम्हाला काही इतर गोष्टींच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे हा जो काही आहे, ही भावनिकता, ही आपलेपणा, हे जे काही प्रेम आहे कोकणी माणसांचं ते कोणाला मिळते हे आपल्याला लवकरच समजेल. नक्कीच. आणि त्याकडे आपल्या सगळ्यांचंही लक्ष आहे, उत्सुकता आहे. आधी कोणाविरुद्ध कोण ही जी उत्सुकता आहे आणि हे जे प्रश्न पडलेले आहेत ते पुढच्या काळात स्पष्ट होणारच आहेत. मात्र यावेळीची निवडणूक तिन्ही विधानसभामध्ये ही चुरशीची ठरेल आणि रंगतदार ठरेल. आणि ही निवडणूक प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई सुद्धा आपण म्हणू शकतो, ती होताना आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद मॅडम आपण केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी. तर एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेतला तर सिंधुदुर्गात दिवाळी आधी शिगमा रंगताना पाहायला मिळेल आणि हाय व्होल्टेज लढतींमुळे चांगलीच रंगत येणार आहे. कणकवलीत आमदार नितेश राणे हॅट्रिक करणार का? कुडाळात आमदार वैभव नाईक ठाकरेंचा गड राखणार की निलेश राणे हा गड पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेणार? सावंतवाडीत केसरकरांचं काय होणार? चौथ्यांदा करिश्मा दाखवणार की कोण तिसरी बाजी मारणार? हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. मात्र आता तुर्तास इथंच थांबतोय. आपण पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल, कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.